शेतकरी मित्रांनो नमस्कार। जे आपले इंडियन फार्मरचे जे संतोष जाधव आहेत, सांगलीचे विटा तिथलचे जे संतोष जाधव आहेत, त्यांनी आपल्याला एक गिफ्ट हॅम्पर पाठवलेलं आहे। त्यांचं जवळपास भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा असे लाखोनी फॉलोअर्स आहेत त्यांचे पण युट्यूबला। तर शेतकरी मित्रांनो त्यांनी आपल्याला पण हे एक असं गिफ्ट पाठवलं। त्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपले युट्यूबचे व्हिडिओ भरपूर शेतकरी बघायला लागले। जवळपास आता आपले युट्यूबचे व्हिडिओ काही व्हिडिओ जवळपास 40-50 लाख शेतकऱ्यांनी बघितलेत आणि आपलं युट्यूब चॅनल पण त्यांच्या हातात लागलं। आणि त्यांनी एक सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की जे काही शेतकरी जे काही युट्यूबवाले ते शेतकऱ्यासाठी जर चांगले व्हिडिओ जर तयार करीत असतील त्यांच्या शेतकऱ्याच्या फायद्याचे, तर त्यांच्यासाठी मी भारतात 5 एक अशी बक्षीस देणार आहे की ते बक्षीस त्यांना एक गिफ्ट हॅम्पर देणार आहे मी। तर त्यांनी एक त्या 5 जणांमध्ये आपली एक निवड केली आहे आणि आपल्याला एक गिफ्ट हॅम्पर आलेलं आहे हो का। तर संजय माळी यांनी हे आपल्याला तिथून पाठवलंय। त्यांचे मित्र आहेत त्यांच्यासोबत त्यांनी पाठवलेलं आहे। तर हे आपल्याला गिफ्ट हॅम्पर एक कुरिअरने आलं। हे आंबडला आलं तर रात्री हे आमच्या पुस्तकावर आलंय आणि आम्ही एक सगळ्याला आम्हाला उत्सुकता लागली किंवा ह्या गिफ्ट मध्ये काय असेल म्हणून। तर आपण आता ह्याची अनबॉक्सिंग करू आणि बघू आपल्याला त्यांनी आपल्यासाठी काय पाठवलेलं आहे ते। तर हे आमचे मित्र आहेत बद्री सानप भाऊ, तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात काय असेल? त्याच्यात काय असेल हे सांगण्याच्या अगोदर मला पहिल्यांदा आपल्या हेमंत ट्रेडर्स आपले जे मित्र आहेत डिगो भाऊ, दत्ता भाऊ आणि पवन भाऊ सगळ्यांना अभिनंदन। कारण की जर भारतातून 5 बक्षिसामध्ये आपल्या गावातल्या दुकानाचा नंबर लागला हे खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे। आपल्या सर्वांचं अभिनंदन। आणि माझ्या अंदाजानुसार याच्यामध्ये शेतीच्या संबंधित काहीतरी भेटवस्तू आपल्याला तुम्हाला दिली असेल असं माझा अंदाज। कारण की याचं वजन 2.5 किलो आहे। 2.5 किलो वजन आहे। थोडस इकडे असं केल्याच्या नंतर एक अंदाजा लागतो की काहीतरी औषध हे बरोबर। भाऊ तुम्हाला काय वाटतंय काय आवश्यकता आहे? शेती संबंधित काहीतरी असणार आहे। शेती संबंधी आवश्यकता हो। पप्पू तुमच्या शूटिंग साठी काहीतरी असू शकते त्याच्यामध्ये, शूटिंगच्या संदर्भातलं। आपण युट्यूब चॅनल चालवतो तर युट्यूब चॅनल मध्ये आपल्याला ज्या काही अडचणी पडतात, माईक अडचण स्टँड अडचण काहीतरी असं नवीन ते पण ह्याच्यात आवश्यक आहे। तर शेतकरी मित्रांनो आता आपण तुमच्या समोर ह्याची मी अनबॉक्सिंग करतो आणि बघू आपण ह्याच्यात नेमकं आपल्यासाठी त्यांनी काय पाठवलेलं आहे। आम्हाला तर एकदम उत्सुकता लागली याची। रात्रभर आम्हाला जवळपास झोप नाही आली। तर येणार नाही त्याला नाही जमत। रात्रभर आम्हाला झोप नाही आली की ह्याच्यात नेमकं काय आवश्यक हो। तर हे आम्हाला एक आपल्या सगळ्या युट्यूबच्या दर्शकाला आणि सगळ्या समोर एक अनबॉक्सिंग करून बघायचं होतं किंवा एक व्हिडिओ पण तयार करायचा होता किंवा नेमकं काय आवश्यक होतं। तर हे आता आपण खोलू। विटा सांगली जिल्ह्यातलं जे विटा आहे गाव त्यांचं, तिथून हे पाठवलेलं आहे त्यांनी आपल्याला। तर बघू आपण आता ह्याच्यात काय आहे। काय असेल फायद्याच आहे। सेफ्टी किट आलेली आहे, हँड ग्लोव्ह आलेली आहे, त्याच्याच बरोबर पुन्हा आपला चष्मा फवारणीसाठी मस्त असा एक चष्मा आहे, एक टी शर्ट आहे। साईज आहे तुमची ठीक आहे टी शर्ट लागते आणि एक कॅप आली। आणि त्याच्यासोबतच जर आपण शेतात काम करतो, फवारणी करतो त्यासाठी बुट एक आणले। तर हे आपलं सगळं एवढं सगळं सामान आपला इंडियन फार्मर यांच्याकडून आपल्याला आलंय। तर मी त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद करतो। खरंच एकदम शेतकऱ्यासाठी महत्वाचं
आणि वा. चांगल्या चांगल्या अशा वस्तू त्यांनी आपल्यासाठी पाठवून दिल्या आहेत. तर ह्या काही बुट आहेत जे की आपण चिखलात घालून चालू शकतो, फवारणी करताना वापरू शकतो. त्याच्यामुळे आपलं जे आपण जे सोयाबीन मध्ये ह्याच्यामध्ये फवारणी करतो त्यावेळेस आपल्या इच्छा वाटणार नाही. तर हे असे बूट घेतले गेलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्रच म्हणून माझं युट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबून क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.